श्री गांगेश्वर देवस्थान, गाव शिपोशी, सह्याद्रीच्या कुशीत वसलेलं एक छोटस गाव. गावातील सर्वांनी मिळून एक स्वप्न पाहिलं आणि ते साकारण्यासाठी जशी जमेल तशी आर्थिक मदत देऊन स्वप्नपूर्ती करण्याच्या दिशेने वाटचाल सुरू केली. अनेक अडथळ्यांचा सामना करावा लागत होता, पण प्रखर इच्छाशक्तीपुढे सर्व अडचणींनी डोपरे टिकली आणि अखेर स्वप्न पूर्णत्वास आले. ते स्वप्न म्हणजे गावाचे ग्रामदैवत गांगेश्वर मंदिराचे नूतनीकरण. एक गाव मिळून काय करू शकतो याचे जिवंत उदाहरण सर्वांपुढे ठेवले गेले आणि उभे राहिले एक भव्य मंदिर. त्याच मंदिराचा जीर्णोद्धार आज आपण पाहत आहोत.